महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने मार्च 2026 मध्ये घेण्यात आलेल्या 10वीच्या परीक्षेचा निकाल अधिकृतपणे जाहीर केला। यंदा राज्याचा एकूण निकाल 92.9% लागलाय। दरवर्षीप्रमाणे यंदाही मुलींनीच निकालात बाजी मारली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्याचा निकाल 98.13% एवढा लागला असून सावंतवाडी, कणकवली आणि देवगड तालुक्यातून 3 विद्यार्थिनींनी 100 पैकी 100 गुणांसह नेत्रदीपक यश संपादन करत जिल्ह्यात अव्वल येण्याचा विक्रम केलाय। यामध्ये सावंतवाडी तालुक्यातील मिलाग्रीस हायस्कूलची भार्गवी शेटवे, कणकवली तालुक्यातील विद्यामंदिर हायस्कूलची सानवी केरकर आणि देवगड तालुक्यातील शेटमग हायस्कूलच्या रातनी कुलकर्णी यांनी पैकीच्या पैकी गुणांसह विक्रम करत जिल्ह्यात प्रथम येण्याचा मान पटकावलाय। तर कुडाळ तालुक्यातील पाठ हायस्कूलची विद्यार्थिनी दिया सामंत हिनं 99.80% गुणांसह जिल्ह्यात द्वितीय, कुडाळ हायस्कूल कुडाळचा विद्यार्थी सुधांशु धुरी यानं 99.60% गुणांसह तृतीय क्रमांक पटकावलाय। तर सावंतवाडीच्या मिलाग्रीस हायस्कूलच्या कृष्णा पास्ते यानं 99.40% व विराज राऊळ यांनी 99% गुणांसह घवघवीत यश संपादन केलंय। मालवण तालुक्याचा निकाल 98.76% लागला। यात अनंत शिवाजी देसाई टोपीवाला हायस्कूलची विद्यार्थिनी साक्षी संजय रावराणे यांनी 97.80% गुण मिळवून तालुक्यात प्रथम क्रमांक प्राप्त केलाय। तर रोझरीस इंग्लिश स्कूल येथील पार्थ पागवे यानं 97.40% गुण घेत द्वितीय क्रमांक, तर टोपीवाला हायस्कूल येथील हर्ष सुहास पांचाळ यानं 97% गुण मिळवत तालुक्यात तृतीय क्रमांक प्राप्त केलाय। सावंतवाडी तालुक्यात यंदा 10वी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करत 98.59% निकालाची नोंद झाली आहे। यात मिलाग्रीस हायस्कूलची विद्यार्थिनी भार्गवी अंकुश शेटवे हिनं 100% गुण मिळवून तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावलाय। तर जिल्ह्यातही अव्वल स्थान राखलंय। तसेच मिलाग्रीसचे विद्यार्थी कृष्णा महेश पास्ते यानं 99.40% गुणांसह द्वितीय, तर विराज नंदकिशोर राऊळ 99% गुण प्राप्त करत तृतीय क्रमांक प्राप्त केलाय। तसेच आरपीडीच्या योगेश जोशी यानं 98.80%, तर कळसुलकर हायस्कूलच्या मृणाली देसाई हिनं 97.80% गुण मिळवून उज्ज्वल यश संपादन केलंय। वेंगुर्ल्याचा 10वीचा निकाल 98.51% लागलाय। तालुक्यातील एकूण 19 शाळांपैकी 14 शाळांचा निकाल 100% लागलाय। मदर तेरेसा स्कूलची विद्यार्थिनी तसेच राष्ट्रीय काँग्रेसचे प्रभारी जिल्हाध्यक्ष विलास गावडे यांची कन्या नुपूर गावडे हिनं 98% गुण मिळवत वेंगुर्ला तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवलाय। जाहीर झालेल्या निकालामध्ये मदर तेरेसाची विद्यार्थिनी कस्तुरी तुळसकर आणि परुळे येथील अण्णासाहेब देसाई विद्यामंदिरची विद्यार्थिनी अवंतिका देसाई हिनं 97.80% गुण मिळवत द्वितीय, श्री सातेरी हायस्कूल वेतोरेच्या नित्या सावंत हिनं 97.40% गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावलाय। कुडाळ तालुक्यानं 98% निकालासह घवघवीत यश संपादन केलंय। विशेष म्हणजे पाठ हायस्कूलची विद्यार्थिनी दिया निलेश सामंत हिनं 500 पैकी 499 गुण म्हणजेच 99.80% गुण मिळवून तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावत दैदिप्यमान यश मिळवलंय। द्वितीय कुडाळ हायस्कूलचा सुधांशु महेश धुरी यानं 99.60%, तृतीय पाठ हायस्कूलची शिवानी मंगेश सर्वेकर हिनं 98.20% गुण मिळवले। 10वी परीक्षेत कणकवली तालुक्याचा निकाल 97.98% लागलाय। तालुक्यात विद्यामंदिर हायस्कूल कणकवलीची सानवी रघुनाथ कारेकर ही 100% गुण मिळवत प्रथम आली आहे। SM हायस्कूल कणकवलीची पूर्वा संतोष सावंत, फोंडाघाट हायस्कूलची सेजल सखाराम हुंबे या दोघी 98.80% गुण मिळवत द्वितीय, तर आयडियल इंग्लिश स्कूलची लिशा रुपेश जाधव ही 98.60% गुण मिळवून तृतीय आली आहे। 10वी परीक्षेत कणकवली तालुक्यात प्रथम 3 क्रमांकावर मुलींनीच मोहोर उमटवली आहे। वैभववाडी तालुक्याचा 10वीचा निकाल 97.86% लागलाय। अभिनव विद्यामंदिर सोनाळीचा विद्यार्थी पार्थ परशुराम बेळणेकर यानं 97.20% गुण मिळवून तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावलाय। माध्यमिक विद्यालय करूळचा पार्थ संदीप कोलत्यानं 95% गुणांसह द्वितीय, तर म.सी. भुरके माध्यमिक विद्यालय मांगवलीची विद्यार्थिनी सोनल दीपक मांडवकर हिनं 94% गुण मिळवत तृतीय क्रमांक प्राप्त केलाय। तालुक्यातील 17 पैकी 10 शाळांचा निकाल 100% लागलाय। दोडामार्ग तालुक्याचा 10वीचा निकाल 97.48% लागलाय। दोडामार्ग इंग्लिश स्कूल दोडामार्ग प्रशालेची विद्यार्थिनी चिन्मयी जयसिंग खानोलकर हिनं 98.60% गुण मिळवत तालुक्यात प्रथम येण्याचा मान मिळवलाय।
करुणा सदन इंग्लिश स्कूल साटेली भेडेशीची विद्यार्थिनी श्री राजेंद्र देसाई 96.40% गुण मिळवत द्वितीय, तर न्यू इंग्लिश स्कूल भेडेशीचा विद्यार्थी चैतन्य मंदार फातर्पेकर 95.60% गुणांसह तालुक्यात तृतीय आलाय. देवगड तालुक्याचा निकाल 97.25% लागलाय. तालुक्यात 31 हायस्कूल्स पैकी 16 हायस्कूल्सचा निकाल 100% लागलाय. पहिल्या तिन्ही क्रमांकात देवगड येथील शेट मग हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी बाजी मारली आहे. प्रथम रात्नी विवेक कुलकर्णी 100%, द्वितीय प्राजक्ता केदार भिडे 98.20%, तृतीय दिया गणेश गावकर हिने 98% गुण मिळवत यश मिळवले. सिंधुदुर्गातील सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीला शुभेच्छा.